आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नेहमीच तोट्यात अशी ओरड असणाऱ्या एसटीचं चाक आता तोट्यातून फायद्यात जाताना दिसतंय. कोकणवासियांची लाईफलाईन असणाऱ्या एसटीच्या नव्या निर्णयामुळे होत असलेला फायदा पाहून सामान्य प्रवाशांसोबतच कर्मचारी सुद्धा आनंदात दिसतायत. पाहूया. प्रत्येकाचं भावनिक नातं असलेली गाडी म्हणजे एसटी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही संपाला कधीच पाठिंबा नसतो. मात्र एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सर्व स्तरातील लोकांनी पाठिंबा दिला होता. मात्र हे महामंडळ सातत्यानं तोट्यात दिसून यायचं. त्याला कारणही अनेक असते. मात्र आता चित्र थोडंसं वेगळं दिसतंय. तब्बल 4,000 कोटी रुपयांचा तोटा आता मोठ्या प्रमाणात कमी झालेला दिसतोय. काही दिवसांनी एसटी महामंडळ फायदे देईल अशी शक्यता अनेकांनी वर्तवली आहे. कित्येक वर्षानंतर एस टी ही प्रॉफिटमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कोरोनाचा फटका एस टीत बसला होता. त्याच्यानंतर एस टीचा संप जो बराच गाजला होता, तेही काही कारणं असतील. त्यानंतर एस टी तोट्यात गेल्याची बोललं जात होतं. मात्र शिंदे सरकारने काही डिसिजन असे काही निर्णय घेतले. त्या निर्णयांमुळे आता कुठेतरी बऱ्याच वर्षानंतर एक सर्वसामान्यांची जीवनवाहिनी एस टी कुठेतरी प्रॉफिटमध्ये आल्याचं बोललं जातं आहे. आम्ही एका एस टीत आहोत आणि थेट या महिलांशी आम्ही आता बोलणार आहोत. आजी, तू तिकीट आता किती देतात? तू अगोदर तिकीट किती घेतात तुझं आता? 5 रुपये. 5 रुपये. अगोदर किती तिकीट देऊ त्याला तुला? 10 रुपये देऊ लागत ना. खुश आहे तू आता? होय या एस टीनंच प्रवास करते आता? होय. अजून काही महिला आहेत. मॅडम, काय डिसिजन एक ह्याने घेतला गव्हर्नमेंटने की महिलांसाठी अर्धी तिकीट? तुम्हाला कसं वाटतं? खूप छान वाटतं. अगोदर तुम्हाला किती रुपये तिकीट? 10 रुपये होते. 10 रुपये. आणि आता 5 पाच रुपये. आहे. हो. मग तुम्ही आता रिक्षाने वगैरे जाणं बंद केलं? नाही जात. फक्त आता एस टीचा वापर करताय. अजून एक आजी आहे तिथे. आजी, सरकारनं तुमच्यासाठी ना अर्धी तिकीट केली. तुका कसं वाटतं? आमचा मोफत हा. मोफत आहे तुझ्यासाठी? हो, आणि सावकारांक दितो मोफत दिलं? पेन्शनी. पेन्शन दिलेली? हो. काय तुम्ही अगोदर एस टी वापर की बसने रिक्षाने वगैरे जात होता? नाही, एस टीने जात होतो, पण आता चांगलं. आता तर रिक्षा नाही करत. आता तिकीट किती रुपये? 5 रुपये अगोदर 10 रुपये द्यावे लागत होते. म्हणजे आता रिक्षाचा वापर सगळा बंद केला. बंद केले. अजून इथे काही महिला आहेत, इथे शाळकरी. तुमच्यासाठी अगोदर किती रुपये तिकीट होतं? 15. हां, आता रुपये किती आहे? 10. 10 रुपये. अगोदर कधी रिक्षाने वगैरे तुम्ही जायचा? रिक्षाचं 6 सीटरने. 6 सीटर नाही जात, मला 6 सीटर बंद केला. हो. म्हणजे ह्या निर्णयाला खुश आहात तुम्ही? अर्धी तिकीट केली त्याला? हो. नक्कीच. अजून काकी, काय सांगाल? सरकारने तुमच्यासाठी तिकीट कमी केली, कसं वाटतंय? बरं वाटतंय. म्हणजे अगोदर किती रुपये तिकीट होती? आमच्याकडे तडे 15 रुपये. 15 रुपये. म्हणजे अर्धी तिकीट केला तुम्ही, फक्त आता एस टीनं देतात. नक्कीच. बऱ्याच ज्या महिला आहेत त्या खुश दिसत आहेत अर्धी तिकीट केल्यामुळे. जे 6 सीटर किंवा अदर ट्रॅव्हलरचा जे वापर करायचे ते आता फक्त एस टीचा वापर करतायत. आमच्यासोबत इथले कंडक्टर भाऊ आहेत. काय सांगाल? अगोदर ह्या रूटला तुम्ही जात होता, तिथे जो त्या रूटला जे इन्कम व्हायचं त्याच्या ही काही निर्णय घेतल्यानंतर फरक पडला आहे का? इन्कम वाढलं आहे का? इन्कम 100% फरक पडलेला आहे. जे कमी म्हणजे 400 होते ते 700 750पर्यंत, म्हणजे आणखी 60% तरी फरक पडला त्याच्या. आणखी इन्कममध्ये भरपूर फरक पडला. त्यामुळे एस टी पण चांगला जोमात आहे. कर्मचारी पण आनंदी आहे. आपल्याला चांगलं हे मिळेल म्हणून ह्या गोष्टीने चांगली गोष्टी घेतली. काही निर्णय घेतले ते चांगले घेतलेले आहे. मला वाटतं तो महिलांसाठी अर्धी तिकीट केली त्याचाच परिणाम जास्त दिसतो आहे. हां, महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिक हे 2 निर्णय महत्त्वाचे चांगले घेतले. त्यामुळे ज्या कर्मचारी जास्त का आनंदित का कर ते सरकारकडनं त्याचे इन्कम पगार ह्या गोष्टी होत असतात. त्यामुळे वेळेच्या वेळी पगार होतो आहे. त्यामुळे प्रवाशांबरोबर कर्मचारी पण आनंद ह्या गोष्टीला आहे. नक्की नक्की. हल्ली एक रिपोर्ट आला होता की म्हणजे बऱ्याच वर्षानंतर एस टीचं तोट्यातलं चाक आहे ते फायद्याकडे जाताना दिसतंय. म्हणजे तुम्ही सगळे आनंदी आहात? आनंदी आहे, त्या गोष्टी चांगल्या आहेत. त्यामुळे आम्हाला त्याचा फायदा होईल. फायदा होणार. नक्की नक्की. कंडक्टर काका म्हणाले की आपल्याला फायदा होणार. काका,
अगोदर तुम्ही जात होता म्हणजे एस टी खालीच असायची, आता बऱ्याच वेळा भरलेली जाते फुल चालते गाडी. म्हणजे पॅसेंजर बऱ्यापैकी वाढलेले आहे. वाढलेत. म्हणजे मध्ये मध्ये पण गाडी थांबवतात का? होय. नक्कीच. म्हणजे इथे खरं तर हा निर्णयामुळे जसे पॅसेंजर खुश आहे तसे एस टीचे कर्मचारी, म्हणजे जेव्हा एस टीने संप केला होता तेव्हा अशा कुठच्याच संपाला लोकांनी पाठिंबा दिला नव्हता, तेवढा एस टीच्या संपाला पाठिंबा दिला होता. कारण काय, एस टीशी प्रत्येकाची एक जुळलेली जी नाळ आहे ती अजूनही काय माहिती. आपल्यासोबत प्रवासी आहेत. आजी तू अगोदर तिकीट किती होता? माझा अगोदर किती होता त्या कोण नको अगोदर किती होता? आता पण अर्धा तिकीट झाला तुका आता? अर्धा ना आता माका माफ झाला. पूर्ण माफ झाला तिकीट. या म्हणजे खुश असेल या फुकट प्रवास करून गावता तुका. होय होय. नक्की काय करतो अगोदर आता तुमचं किती अर्ध तिकीट आहे? फुकट आहे की अर्धा तिकीट? अर्धा तिकीट अर्ध तिकीट आहे. अजून आपल्यासोबत काय काय तुम्हाला काय तिकीट आहे? अर्ध तिकीट आहे. फोन नाही. तुम्हाला किती तिकीट आहे? अर्धा तिकीट. अर्ध तिकीट आहे का की तुम्हाला तिकीट अर्धा. म्हणजे आता जास्त तुम्ही एस टीनेच प्रवास करताय? हे रिक्षा वगैरे सगळं बंद केलं. सगळं बंद केलं. काय की हसतायत. आजी तुमचं किती तिकीट आहे? अर्धा तिकीट आहे की फुल तिकीट आहे? हाफ तिकीट आहे. म्हणजे आता हे प्रवास फक्त एस टीन करतात? होय. म्हणजे आता रिक्षा वगैरे सगळे बंद, सगळं बंद, अजिबात नाही लांब नाही रे बाबा. रिक्षा अजून. का की तुम्ही बसत नाही. अगोदर किती होता आणि आता तिकीट किती आहे? आता 15, अगोदर 30 होत. 30 होता. 30 होत. म्हणजे 15 रुपये तुमचे वाचले. 15 रुपये तुम्ही आता नेहमी एस टीने प्रवास करता. नक्की अजूनही काही महिन्यात काय की तुम्हाला अगोदर किती तिकीट होतं? 30. 30 रुपये होतं आणि आता 15. पूर्ण आता एस टीने प्रवास करताय तुम्ही? रिक्षा वगैरे सगळं बंद केलं. म्हणजे बऱ्याच प्रवाशांचं असं आहे की त्यांनी रिक्षा 6 सीटर बंद केलं आहे आणि ते फक्त आता एस टीने प्रवास करताय. आपल्यासोबत हे कंडक्टर दादा आहेत. काय सांगाल अगोदरच्या रूटचं इन्कम आणि एस टीचा ज्या नवीन स्कीम आल्या त्याच्यानंतरचा इन्कममध्ये फरक पडला आहे का? खरोखरच फरक पडलेला आहे. ग्रामीण भागात तर एवढे प्रवासी भारमान वाढलेले आहे की जे पैसे देऊन प्रायव्हेटमध्ये जात होते ते आज एस टीचा फायदा घेऊन बराच प्रवास करतायत. म्हणजे एस टी आता भरलेली असते ना? भरलेली असते नेहमी. जास्त संख्या कोणाची असते? ग्रामीण भागातच असते. 50% असणार 65वाले आणि 75वाले ज्यांना फ्री आहे अमृतमोल. म्हणजे मला वाटतं महिलांची संख्या जास्त. महिलांची संख्या जास्त आहे. नक्कीच ज्या एस टीने काही आता योजना राबवल्या आहेत त्यामुळे महिलांची संख्या आहे ती लक्षणीय वाढली आणि यामुळेच एकंदरीत एस टीला फायदा झालेला दिसतो आणि एस टीचे यामुळे सर्वसामान्य नागरिक जसे खुश आहेत तसे एस टी कर्मचारीही खुश दिसतात. एस टीचे विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांच्याशी संपर्क साधला असता सरकारच्या अनेक निर्णयांचा चांगला परिणाम एस टीच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर एस टी कर्मचाऱ्यांचं सुद्धा यात मोठं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र शासनानं रापा महामंडळास मदत करण्याच्या दृष्टीनं किंवा आर्थिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 100% प्रवास भाड्यामध्ये सवलत दिली. त्याचबरोबर महिला सन्मान योजनेअंतर्गत सर्व महिलांना प्रवास भाड्यामध्ये 50% सवलत देण्यात आलेली आहे. या सवलतीचा फायदा घेताना या महामंडळाचीच प्रवासी संख्या वाढलेली आहे. प्रवासी संख्या वाढल्यामुळे त्यामुळे उत्पन्नामध्ये देखील भर पडलेली आहे. सवलतीचे प्रतिपूर्ती आहे शासनाकडून त्यावेळी करण्यात येत असल्यामुळं महामंडळाची तोटा कमी होण्यास मदत झालेली आहे. महामंडळाची येत्या नोव्हेंबरमध्ये या चालू महिन्यामध्ये आपण महामंडळ फायद्यात कसं येईल त्या दृष्टीनं आपण जास्तीत जास्त किलोमीटर चालवून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करून महामंडळ निदान या महिन्यात तरी जे काही प्रवासी गर्दीचा हंगाम आहे या कालावधीत तरी महामंडळ फायद्यात येईल या दृष्टीनं आपली कारवाई चालू आहे. जो काही तोटा होता आपला महामंडळाचा विभागाचा तोटा होता तो गतवर्षीपेक्षा नक्कीच कमी झालेला आहे आणि प्रवासी संख्या पण आपली मागच्या वर्षीपेक्षा वाढलेली आहे. कर्मचाऱ्यांचं योगदान तर आहेच यामध्ये, कारण जे काही आपल्याकडे कर्मचाऱ्यांचं चालक वाहक जे काही आपण किलोमीटर चालवतो 1 किलोमीटर चालवण्याकरता आपल्या चालक वाहकांची आवश्यकता आहे. चालकांची कमतरता असताना देखील आपण जास्तीत जास्त किलोमीटर चालवून जास्तीत जास्त प्रवाशांना प्रवासी सेवा देण्याचा प्रयत्न करतोय आपण. काहीही असो, एस टी हा कोकणातल्या ग्रामीण भागातला सर्वसामान्यांचा आधार आहे. ती नसती तर खासगी गाड्यांनी दरवाढीचा उच्छाद मांडला असता. त्यामुळे एस टी जगली पाहिजे, तरली पाहिजे आणि वाचलीही पाहिजे, अगदी पूर्वीसारखी राजेशाही थाटात. मागच्या काही दिवसात महाराष्ट्र राज्य सरकारने एस टीबाबत काही निर्णय घेतले त्या निर्णयामुळे एकंदरीत एस टीच्या कुठेतरी फायद्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्या निर्णयांमुळे महिला वर्ग ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्याचप्रमाणे एस टी कुठेतरी फायद्यात येते पाहून एस टी कर्मचारीसुद्धा
खुश झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन साहिल बागवे, भगवान शेट्टी, कोकण लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.